म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतो तो निसर्ग सौंदर्यानं नटलेला सुंदर परिसर, निळेशार समुद्र किनारे आणि हिरवेगार डोंगर. पण निसर्ग सौंदर्यानं परिपूर्ण नटलेल्या कोकणला समृद्ध इतिहास आणि आगळ्या वेगळ्या परंपरांचा वारसा लाभलाय. असाच समृद्ध इतिहास आणि परंपरांचा वारसा लाभलेलं तुळसगाव. खांद्यावर शेला, उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात मोरपिसांचा झुपका असलेल्या व्यक्तीच्या डोक्यावर सोन्या चांदीच्या तुऱ्यांनी सजवलेलं तेजोमय रूप म्हणजे या तुळसगावचे प्रमुख दैवत श्रीदेव चैतिराचं रूप. ढोल ताशांच्या गजरात मांडावर खेळ करणारे हे श्री चैतिराचं तेजोमय रूप पाहण्यासाठी वर्षभरच्या दिवसाची भाविक आतुरतेनं वाट पाहतात, तो आजचा वैशाख वैद्य अमावास्येचा दिवस. परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण, रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण, तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर, माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव म्हणून अनेक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं देवस्थान हे दक्षिण कोकणातील जागृत आणि प्रसिद्ध श्रीदेव जैतीर देवस्थान. रक्षण करता नवसाला पावणाऱ्या भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या या श्री जैतिराचा उत्सव 19 मे पासून सुरू होतोय. 11 दिवस चालणारा तुळसगावचा हा प्रमुख उत्सव असल्यानं या निमित्त गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. वर्षभरातून 11 दिवस श्रीदेव जैतिराच्या आगमनानं या तुळस गावातील ग्रामस्थ भाविकांमध्ये एक वेगळी ऊर्जा पाहायला मिळते. जैतीर उत्सवा दिवशी डोक्यावर सोन्या चांदीच्या तुऱ्यांनी शृंगारलेलं श्री जैतिराचं रुपडं बांधून उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात कुचा घेऊन जैतिराची देवरूपी व्यक्ती सातेरी, रवळनाथ आणि भूतनाथ या तरंग देवतांसह वाद्यांच्या नादघोषात जैतीर देवालयासमोर येतात. मंदिरासमोर मांडावर मानाप्रमाणे मानकरी तलवार आणि कुचासह श्री जैतिराचं रुपडं घेऊन खेळ केले जातात. यानंतर सायंकाळी अवसारी जैतीर आणि तरंग देवता मांडांवर खेळ करून पारंपरिक धार्मिक विधी करून पुन्हा देवघरात परततात. महोत्सवाच्या 5व्या दिवशी श्रीदेव जैतीर अवसारी नजीकच्या सर्व देवळात जाऊन देवांची भेट घेतो. यावेळी देव बोलता झाल्यावर लोकांची पडसतळे, सुखदुःख विषयक प्रश्नांचा उलगडा करून घेतला जातो. तसेच भूतपिशाच बाधा झालेल्या लोकांना या बाधेपासून मुक्त केलं जातं. ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी, भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी. ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी, भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी. घे कुशीतले करास देऊनिया धीर, घे कुशीतले करास देऊनिया धीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. 5व्या दिवशीपासून दररोज जैतीर ढोल ताशांच्या वाद्यासह संपूर्ण गावात कवळासापर्यंत प्रत्येकाच्या घरी दर्शन देतो. यावेळी प्रत्येक घरातील लहान थोर मंडळी देवाची पूजा करून नैवेद्य दाखवतात आणि आशीर्वाद घेतात. 11व्या दिवशी कवळासानं या जैतीर उत्सवाची सांगता होते. या उत्सवाचे अजून एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे जैतीर उत्सवाला की मिरगाच्या पावसाच्या आगमनाची चाहूल लागते.
उत्सवानंतर काही दिवसातच पाऊस येत असल्यानं या 11 दिवस चालणाऱ्या जैतीर उत्सवात मोठ्या प्रमाणात शेतीची अवजारं, घोंगड्या पाहायला मिळतात. सध्या शेती यांत्रिकीकरणावर जरी होत असली तरी अजूनही काही शेतकरी पारंपरिक शेती करतात आणि या जैतीर उत्सवात ही अवजारे विकत घेण्यासाठी येतात. अशा या नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव होण्याची श्री जैतिराची आख्यायिका सर्वत्र प्रसिद्ध आहे. सावंतवाडी संस्थानचे एका गडावरील किल्लेदार असलेले दांडपट्टा आणि तलवार बहादर असे शूरवीर तुळसगावात जैत परब या नावाचे महापुरुष होते. लग्न झालेल्या आपल्या मुलीला माहेरी आणण्याच्या हेतूनं आपल्यासोबत गावातील नागल महार आणि कुळंबेट यांना घेऊन निघालेल्या जैतोबांची रांगणा गडात भिल्लांशी गाठ पडली. बरोबरच्या कुळंबेट आणि तिच्या अंगावरचे दागिने पाहून तिला पळून नेण्याच्या इराद्यानं भिल्लांनी त्या तिघांवर हल्ला केला. भिल्ल आणि जैतोबांमध्ये चकमक उडाली. जैतोबांनी आपल्या धारधार तलवारीनं बऱ्याच भिल्लांना कंठस्नान घातलं. तलवारी पुढे आपला बचाव लागत नाही हे पाहून काही भिल्ल झाडाआड लपून बाण सोडू लागले. यावेळी सोबतच्या कुळंबिणीस बाण लागून ती गतप्राण झाली, तर एक बाण जैतोबांच्या डोक्यास लागून ते घायाळ झाले. त्यांची असहाय्य स्थिती पाहून भिल्ल दागिने घेऊन पसार झाले. यावेळी सोबतच्या नागल महारानं आपल्या धन्याच्या डोकीस पट्टी बांधून आपल्या पाठीवर घेतलं आणि तो तुळसगावी येण्यास निघाला. नागल महारानं जखमी धन्याला घेऊन पहिला मुक्काम कुडाळ गावातील नारूरला केला. नारूरच्या सूत्री या आडनावाच्या एका गृहस्थांनी जैतोबांना आपल्या घरी नेऊन शुश्रूषा केली, परंतु बाणानं झालेली जखम तीव्र असल्यानं त्यांचा प्राण वाचवण्याची आशा दुरावली. जैतोबांची पत्नी, नातेवाईक आणि इतर लोक नारूरला आले. वैशाख वैद्य 14 रोजी या शूरवीरांचं देहावसन झालं. त्याच दिवशी त्यांनी सुद्रीक यांच्या अंगी संचार घेत आपला अंत्यसंस्कार वगैरेंबाबत सूचना दिल्या. त्या सूचनांप्रमाणे नारूर आणि तुळस इथं देवपण आणि पारंपरिक उत्सव चालतात. नारूरला गेलेल्या तुळसच्या लोकांनी जैतोबांचे शव तुळसगावी आणून समाधी बांधली. आज तिथं भव्य दिव्य असं मंदिर उभं आहे. या मंदिरासमोर नागल महाराचे पाषाण स्थानापन्न आहे. नराचा नारायण हो तुळस पंचायतन देवस्थानची सूत्र सांभाळणारे कोकणातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे एकमेव देवस्थान आहे. श्रद्धेनं नतमस्तक होणाऱ्या सर्व भाविकांवर अशीच कृपादृष्टी राहू दे हीच आजच्या दिवशी श्री देव जैतीर चरणी प्रार्थना.